नमस्कार. नुकतीच दिवाळी संपत आली आहे आणि दिवाळी म्हटलं की मग त्यासोबत फराळ हा येतोच. पूर्वी फराळ म्हटला की 15 दिवसापासून घरात फराळाला सुरुवात व्हायची. शेजारच्या काकू यायच्या चकल्या काढायला आईला मदत म्हणून. आई पण जायची करंज्या भरायला. म्हणजे शेजार पाजारांना मदतीचा हात होता आणि एक वेगळी मजा होती. फराळाचे डबे मोठे डबे भरलेले असायचे, कारण दिवाळीच्या फराळाला खास आमंत्रण असायचं सगळ्यांना. आता तसं राहिलं नाही, पण फराळ हा अजूनही असतोच. काही काही गृहिणी फराळ हा करतातच घरी आणि आता बाजारात पण उपलब्ध असतो, म्हणून ज्यांना वेळ नाही त्या बाजारात न फराळ. पण फराळ घरात नाही दिवाळीला हे असं समीकरण अजिबात नाही. फराळ हा असणारच. दिवाळी म्हटलं की फराळ हा येतोच. तर ह्या फराळात कोण श्रेष्ठ? प्रत्येकाला वाटतं फराळाच्या पदार्थाला मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ. तर अशी त्यांच्यात एक प्रकारची स्पर्धा असते आणि मग या फराळाच्या थाळीतला मान असतं. तर आजची माझी कविता या फराळाच्या थाळीवरच आहे. ऐकूया. फराळात मान कुणाला? भरली होती सभा आज, भरली होती सभा आज दिवाळीच्या फराळाची. भरली होती सभा आज दिवाळीच्या फराळाची. करंजी लाडू शंकरपाळी आणि चिवडा शेव चकलीची. करंजी लाडू शंकरपाळी आणि चिवडा शेव चकलीची. चिवडा म्हणतो कसा, माझ्या विना फराळाला नाही कसलीच मजा. चिवडा म्हणतो कसा, माझ्या विना फराळाला नाही कसलीच मजा. जरी 12ही महिने मी करतो प्रत्येकाच्या घरात ये जा. जरी 12ही महिने मी करतो प्रत्येकाच्या घरात ये जा. चिवडा हा आपल्याकडे 12ही महिना असतो. संध्याकाळच्या भुकेसाठी खास चिवडा असतो चहात सोबत. तर चिवडा म्हणतो, जरी 12ही महिने मी करतो प्रत्येकाच्या घरात ये जा. अनरसा म्हणे रूप माझे चंद्रापरी. अनरसा म्हणे रूप माझे चंद्रापरी. त्यावर चांदणी खडी मस्त, त्यावर चांदणी खडी मस्त. करायला जरी अवघड पण मिनिटात होतात फस्त. करायला जरी अवघड पण मिनिटात होतात फस्त. मी गोल गरगरीत लाडू, मी गोल गरगरीत लाडू. फराळात मला मोठा मान. मी गोल गरगरीत लाडू फराळात मला मोठा मान. पाकाचे जर जमले प्रमाण गृहिणीला मिळते समाधान. पाकाचे जर जमले प्रमाण गृहिणीला मिळते समाधान. गोल चक्री खमंग कुरकुरीत चकली मी फराळाची राणी. गोल वक्री खमंग कुरकुरीत, गोल वक्री खमंग कुरकुरीत चकली मी फराळाची राणी. माझ्या विना फराळ पूर्ण माझ्यासारखी दुसरी ना कोणी. माझ्या विना फराळ पूर्ण माझ्यासारखी दुसरी ना कोणी. छोटे चौकोनी शंकरपाळी, छोटे चौकोनी शंकरपाळी. कधी गोड तर कधी खारी. छोटे चौकोनी शंकरपाळी कधी गोड तर कधी खारी. फराळात शोभून दिसती सर्वांसोबत यांची स्वारी. फराळात शोभून दिसती सर्वांसोबत यांची स्वारी. बारीक जाड शेव मी रंगाने आहे पिवळी धम्म. बारीक जाड शेव मी रंगाने आहे पिवळी धम्म. सर्वांसोबत जुळवून घेणे आहे हाच माझा गुणधर्म.
सर्वांसोबत जुळवून घेणे हाच आहे माझा गुणधर्म. मी आहे करंजी सुंदर, मी आहे करंजी सुंदर, फराळात मला विशेष मान. मी आहे करंजी सुंदर, फराळात मला विशेष मान. अलवार माझे पदर सुटती, पोटात माझ्या गोड सारण छान. अलवार माझे पदर सुटती, अलवार माझे सुटती पदर, पोटात गोड सारण छान. सगळेच तृप्त करती असना, कुणी मोठा न कुणी सान. सगळेच तृप्त करीती रसना, कुणी मोठा न कुणी सान. एकमेकांच्या सहकार्याने मिळाला फराळाच्या थाळीला मान. एकमेकांच्या सहकार्याने मिळाला फराळाच्या थाळीचा मान. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.